गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अचानक आज एका पोलीस स्थानकाला भेट दिली। त्यावेळी काय झालं पाहूयात। मी आता सांगितलंय मला पहिली गोष्ट म्हणून नार्कोटिक्समध्ये मला ऍक्शन करायची बरोबर की नाही। आपल्याकडे स्कूल आपल्याकडे कॉलेजेस आहेत, ड्रग्स जास्त आता हे एमडी असेल किंवा डायग्नोसिस सगळ्या ह्या तरुणांमध्ये जास्त आहे बरोबर की नाही। आता क्रिसमस आहे, 31 आहे, त्याच्यामध्ये ज्या काही पार्ट्या चालतात आणि स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या। मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह असताना मी आजूबाजूला सगळं जेवढा सहन करणार मी असं स्ट्रिक्ट बरोबर की नाही। दुसरी गोष्ट म्हणजे सायबरचं तुमचं कोण बघते कदम कोणतरी आहेत बरोबर की नाही। कदम कोणतरी आहे ते सुट्टीवर 2 दिवस गेले सुट्टीवर बरोबर की नाही। सुट्टीवर गेले तर 4 कोणाला देऊन गेले सर 4 जो रेग्युलर ऑफिसर डिटेक्शन ऑफिसर केला डिटेक्शन ऑफिसर नबळे सर डे ड्युटी करून गेले आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी 35 वर्ष पोलीस सर मर्डरचा आरोपी पकडला बोलले मला। पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवं आहे। येस तुमच्या पोलिसमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत येस बरोबर की नाही, त्याचे ऍक्शन्स किती आहेत येस ते म्हणायला पाहिजे। येस मला माहिती पाठवा रात्रीपर्यंत Yes. पाठवा येस बरोबर ऑफिशियल ईमेल करा। येस आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।